नमस्कार, कोकणचं महाचॅनल कोकण सात लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे। आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात जी परिस्थिती आहे ती आपण पाहतोय। शिवसेना, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही शिवसेना, बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आजही आहेत। कोकणानं बाळासाहेबांवर जे प्रेम केलं आणि बाळासाहेबांनीही कोकणावर जे प्रेम केलं त्याचे साक्षीदार आजही कोकणात आहेत। आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये जी फूट पडलेली आहे, शिवसेनेचे नेते असणारे एकनाथ शिंदे हे सुरतेमध्ये आहेत किंवा तिथनं ते आता आसामला रवाना झालेत आणि जवळजवळ 40 शिवसेनेचे आमदार त्यांच्यासोबत असल्याचा ते दावा करतात आणि उद्धव ठाकरे यांना विनंती करतात। प्रस्ताव उद्धव ठाकरेंसमोर, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसमोर त्यांनी ठेवलेला आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत युती नको, आघाडी नको, मित्रपक्ष जो जुना शिवसेनेचा होता भाजपसोबतच युती करूया असं त्यांचं म्हणणं आहे। आपल्यासोबत आज असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ज्यावेळी रत्नागिरी जिल्हा होता म्हणजे कोकणामध्ये शिवसेनेची पहिली शाखा सुरू केली आणि पहिले जिल्हा प्रमुख कोकणातले म्हणून ज्यांनी काम पाहिलं, बाळासाहेबांच्या सोबत ज्यांनी काम केलं, शिवसेना कोकणात रुजवली, ते सन्माननीय ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा केसरकर माझ्यासोबत आहेत। जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं होतं। शिवसेनेला 55 वर्ष झाली आहेत, नुकताच वर्धापन दिनसुद्धा साजरा झाला। माझ्यासोबत अण्णा आहेत। अण्णा, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं वर्धापन दिन नुकताच साजरा झाला, सगळे नेते होते, मात्र आज आपण पाहतोय तर शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे। ह्याच्या आधी अनेक बंड शिवसेनेत झाली, अनेक नेत्यांनी केली, स्वतः बाळासाहेब ठाकरे त्यावेळी होते, आमदारांची संख्यासुद्धा एवढी नव्हती, पण आता जर आपण पाहिलं तर जवळजवळ 30हून अधिक आमदार, त्याच्यापेक्षा मंत्री आणि राज्यमंत्री हे सुद्धा एकनाथ शिंदेंबरोबर आहेत। आनंद दिघे हे नावसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे आणि धर्मवीर चित्रपटामुळे पुन्हा एकदा आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं जे गुरु शिष्याचं नातं आहे किंवा बाळासाहेबांचं आणि आनंद दिघेंचं जे नातं होतं ते पुन्हा एकदा संपूर्ण जगासमोर आलेलं असताना आजच्या क्षणी जर आपण पाहतोय तर एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडामुळे आज शिवसेनेसमोर पेच निर्माण झालेला आहे। महाविकास आघाडी राज्यात आहे आणि सरकार कुठेतरी पडतंय अशी स्थिती आहे। काय सांगाल एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून, कारण कोकणामध्ये जेव्हा बाळासाहेबांनी शिवसेना रोवली किंवा शिवसेनेचं रोपटं लावलं, तुम्ही एक त्यातले साक्षीदार होता, पहिले जिल्हा प्रमुख होता, रत्नागिरी जिल्हा त्यावेळी होता। ह्या संपूर्ण परिस्थितीकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेनेचा जन्म घातला, शिवसेनेला जी सुरुवात केली, त्याचा मूळ उद्देश होता मराठी माणसांना एकत्र करणे, मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये ताठ मानेने जगता यावं, तो स्वाभिमानाने जगावा, स्वाभिमानाने त्याने समाजसेवा करावी, ह्या उद्देशाने मराठी माणसाला न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे। शिवसेनेची वाटचाल, शिवसेनेचा संघर्ष हा शिवसेना प्रमुखाने जो संदेश दिलेला होता तो संदेश होता 80% समाजकारण आणि 20% राजकारण। शिवसैनिक जे घडले, शिवसैनिकांच्यावरती बाळासाहेबांच्या विचाराचा जो पगडा बसला, शिवसेनेने जी आदर्शवत अशी जी घटना निर्माण करून दिली, मराठी माणसाला स्वाभिमानाने जगण्यासाठी जी वाटचाल शिवसेना प्रमुखांनी दाखवली, त्याच्यामध्ये 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा, ह्या उद्देशानं सुरू झालेली शिवसेनेची वाटचाल। या वाटचालीमध्ये हजारो शिवसैनिक संघर्ष करत असताना, आंदोलन करत असताना, सीमा प्रश्नामध्ये बेळगावच्या मराठी माणसाला न्याय मिळवून देत असताना जेलमध्ये गेले, काही जणांचा मृत्यू झाला। शिवसेनेसाठी त्याग केलेली माणसं ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ह्या कोकणामध्ये आजही जिवंत आहेत। असं असताना शिवसेनेचे विचार, शिवसेनेची प्रेरणा आणि शिवसैनिक घडवण्याचं काम गावागावातून, खेडेगावातून, शहरामधून आणि दऱ्याखोऱ्यामध्ये या जिल्ह्यामध्ये करण्याचे एक संधी शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून आदेशाने मला मिळाली। आज संबंध कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आत्ताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गावागावात जे शिवसैनिक दिसत आहेत, गावागावामध्ये जे शिवसेना उभी राहिली, ही शिवसेना 80% समाजकारण करत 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 उभं राहिलेली आहे। नंतरच्या काळामध्ये शिवसेना सत्तेच्या जवळ जाते, शिवसेना सत्तेच्या जवळ जात असताना त्या ठिकाणी शिवसेना, मराठी माणसासाठी जन्म झालेली शिवसेना हळूहळू काही दिल्लीमधल्या आणि काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हिंदुत्वाची ज्यावेळी ह्या देशामध्ये घोषणा केली, शिवसेना प्रमुखांना सगळे आपण हिंदू आहोत,
भारत हा देश हिंदुस्थानी देश आहे ह्या भावनेने शिवसेनेने त्यांना बाळासाहेबांनी त्यांना उत्तर दिलेलं होतं. ज्या लोकांचं आज जे सांगतायत की हिंदुत्व जे म्हणून जे सांगितलं जातं आहे ते हिंदुत्व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मंजूर नव्हतं. बाळासाहेबांना शिवसैनिकांनी तरुणांनी उभं राहावं, मराठी माणसासाठी लढावं, मराठी माणसाची मान ताटमाने उभी राहावी म्हणून महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करू पाहणारी जी मंडळी होती, जी गुजराती मंडळी होती, ती महाराष्ट्राला मुंबई मिळू नये म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सांगितलं जात होतं आणि महाराष्ट्राच्या विरोधामध्ये घोषणा करणारी मंडळी त्यावेळी होती. त्यावेळी संघर्ष फार मोठा झाला, संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा राहिला आणि त्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळाली. महाराष्ट्राला लढल्याच्या नंतर मुंबई मिळालेली आहे हे लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. त्यावेळेपासून झालेली शिवसेनेची वाटचाल, शिवसैनिक ज्या ध्येयानं पेरीधून काम करत होते त्यांना सत्ता ही अभिप्रेत नव्हती. आम्ही सत्तेसाठी काम करत नाहोत. आम्ही ह्या दऱ्याखोऱ्यामध्ये असणारा जो गरीब समाज असेल, जो दारिद्र्यामध्ये समाज असेल, ज्याच्यावरती अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं हे शिवसेनेचं काम आहे. असं असताना एका बाजूला हिंदुत्वाची घोषणा झाली, त्यावेळी शिवसेना प्रमुखांनी सांगितलं ह्या हिंदुस्थानामध्ये, ह्या भारतामध्ये जे सगळे राहत असतील जाती धर्माचे लोक ते सगळे हिंदू आहेत आणि ते देशप्रेमी आहेत. त्या देशावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिक हा हिंदू आहे, तो मराठी आहे आणि म्हणून शिवसेना प्रमुखांनी त्यावेळी घोषणा केली आणि त्याचा प्रसार संबंध हिंदुस्थानामध्ये सुरू झाला की शिवसेना प्रमुखाने हिंदुत्वाला पाठिंबा दिला. शिवसैनिकाने बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हाच हिंदुत्वात स्वीकारलेला होता, पण तो हिंदुत्वात वेगळा होता. मुस्लिम जमातीचे लोक असतील, ख्रिश्चन समाजाचे लोक असतील, शीख समाजाचे लोक असतील, जे जे हिंदुस्थानी आणि हिंदुस्थानासाठी जे लढले ते सगळे हिंदू आहेत आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत होती. आणि तसं काम आमचं सगळीकडे चालू होतं, चालू राहिलेलं होतं. ज्यावेळी सत्तेच्या आणि याच्या ज्यावेळी गोष्टी सुरू झाल्या त्यावेळी सत्ते मिळणार आणि सत्तेच्या जवळ शिवसेना जाणार हे ज्यावेळी काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या मंडळींना वाटायला लागलं त्यावेळी ती मंडळी त्या ठिकाणी कारभार करून, त्या ठिकाणी आपली वाटचाल सुरू करून ती चाललेली असताना अचानक ती मंडळी शिवसेनेमध्ये हळूहळू यायला लागली. शिवसेना वाढली पाहिजे, शिवसेनेचा विस्तार व्हायला पाहिजे, शिवसेनेमध्ये येणाऱ्या लोकांचा लोंढाही वाढला पाहिजे, ह्याला कोणाचाही विरोध नाहीत. आम्ही त्यांचं स्वागतच करत आलो शिवसैनिक म्हणून. परंतु ज्यावेळी ही मंडळी सत्तेवरती आली, ही मंडळी शिवसेनेमध्ये आली, त्यावेळी त्याने कुठलं काम जर सुरुवात पहिल्यांदा केलं असेल तो निष्ठावंत, त्याग करणारा आणि प्रसंगी जीवाची पर्वा न करता संकटाला सामोरं जाणाऱ्या कडव्या शिवसैनिकांना मारण्याचं म्हणजे अलिखित फटकारून त्यांना बाजूला करण्याचं काम केलं गेलं आणि त्या ठिकाणी शिवसेनेला खीळ बघालण्याचं काम ह्या संघटनेमध्ये आलेल्या लोकांनी केलेलं आहे. आणि हे काम झाल्यामुळे हळूहळू त्याच्यामध्ये त्या लोकांबरोबर जी मंडळी त्या शिवसेनेमध्ये आली तर त्यांनी प्रामाणिकपणे आपल्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांना सत्तेची फळं चाटायला दिली. आलेल्या कार्यकर्त्यांना सत्तेचे पदाधिकारी बनवत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्याच्या ज्या कमिट्या आहेत आणि जे सत्तास्थान आहेत त्या ठिकाणी त्यांनी आपल्या बरोबरच्या कार्यकर्त्यांना मोठं केलं, त्यांना त्या सत्तेची फळं दिली आणि मूळ शिवसैनिक जो आहे आणि जो होता तो बाजूला फेकला गेला. त्याला सत्तेची काडीची फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. तो शिवसैनिक आपल्या रक्ताने, आपल्या कष्टाने, आपल्या ध्येयाने बाळासाहेब केंद्रबिंदू मानून, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून अभिमानाने सांगत या क्षणापर्यंत तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आहे. आणि त्याचा फायदा घेण्याचं काम ही जी शिवसेनेमध्ये घुसखोरी झाली, शिवसेना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे यांना या ठिकाणी घेतलं गेलं, ही मंडळी आज त्याला खच्चीकरण करण्याचं काम करतायत. आणि म्हणून बाळासाहेब त्यावेळी बोलत होते ठाण्यामध्ये आनंद आहे आणि कोकणामध्ये माझा वसन आहे. हे बाळासाहेब त्यावेळी अनेकदा सांगत होते. बाळासाहेबांचा आमच्या शिवसैनिकावरती
अतोनात प्रेम होतं. कुठलाही शिवसैनिक बाळासाहेबांपासून लांब जाणार नाही, गेलेला नव्हता. परंतु जी घुसखोरी झाली, सत्तेच्या माध्यमातून वेगवेगळी आमिषे दाखवण्यात आली, त्याच्यामुळे आलेल्या शिवसैनिक म्हणवणाऱ्यांमध्ये चलबिचल सुरू झाली. आलेल्या शिवसैनिकांच्या मनामध्ये त्यांच्याबरोबर आलेल्या नेत्याचं त्याचं इथं वैयक्तिकरित्या मोठेपण वाढवण्यात आलं. त्याला ते नेते मानू लागले आणि प्रसंगानुसार आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिवसेना प्रमुख म्हणून त्यांना मानायला लागले. ही जी या ठिकाणी प्रथा सुरू झाली, त्याच वेळी शिवसेनेला हादरण्याचं काम, शिवसेनेला धक्के द्यायचं काम, हिंदुत्वाच्या नावाखाली वावरणाऱ्या संघटनेनं मराठी माणसाची एकजूट फोडवण्याचं काम पातक या ठिकाणी केलेलं आहे. हे मुळात हळूहळू लोक विसरू लागलेले आहेत किंवा ते विसरावेत म्हणून वेगवेगळे मुद्दे ही हिंदुत्ववादाच्या नावावरती मुद्दे आणून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. समाजामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मंडळींनी शिवसेनेसारख्या अभेद्य एकजूट असणाऱ्या संघटनेला वेगवेगळ्या मार्गाने धक्के दिलेले आहेत. आणि हे धक्के देत असताना त्यामध्ये ज्याच्याकडे शिवसेना प्रमुख गेल्याच्या नंतर आमच्या पक्ष नेतृत्व ज्यांच्याकडे आलं ते उद्धवजी ठाकरेंकडे, त्यांना चारही बाजूने घेरण्याचं काम राजकीयदृष्ट्या आणि समाज विधायक दृष्टिकोनातून करण्याचं काम या राजकारणातल्या मंडळींनी केलेलं आहे. हे शिवसैनिकांना मंजूर नाही आहे. शिवसैनिक या पक्षाबरोबर कुठल्याच पक्षाबरोबर जाऊ इच्छित नाही आहेत. शिवसैनिक हा शिवसेना म्हणूनच उभा राहू इच्छितो आहे. आणि आजच्या परिस्थितीतसुद्धा भाष्य करायचं झालं तर शिवसेना पक्षप्रमुखाने एकच निर्णय घ्यावा जो शिवसैनिकांना अभिप्रेत आहे. तुम्ही स्वतंत्र लढा, स्वतंत्र उभे राहा. शिवसेना प्रमुखांनी स्वतंत्र लढले आणि स्वतंत्र उभे राहिलेत. आणि शिवसैनिक प्रमुखांनी मुंबईची महापालिका आपल्या ताब्यामध्ये घेतली. अनेक ठिकाणच्या स्वायत्त संस्था ज्या आहेत त्या शिवसैनिकांनी शिवसैनिक म्हणून ज्या ठिकाणी ताब्यामध्ये घेतल्या, तिथे फूट पाडण्याची हिंमत ह्या आलेल्या लोकांच्या ताकदीने झालेली नाही. आणि हे कडू सत्य आहे. मग या कडू सत्यामध्ये आमचा शिवसैनिक आज कुठे आहे? जो शिवसेनेवरती प्रेम करतो, शिवसेनेसाठी त्याग केला, तो शिवसैनिक ह्या सत्तेचं त्याला काही मिळालेलं आहे का? संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी पक्ष संघटना कमी पडलेली आहे. कारण बाळासाहेब गेल्याच्या नंतर शिवसेनेची संघटना बांधणी करणं, शिवसैनिकांना खऱ्या अर्थानं धीर देणं, शिवसेना त्यांच्या आयुष्यामध्ये उभारी देणं हे काम करण्यात आलेलं नाही. करण्यामध्ये ही मंडळी कमी पडलेली आहेत. आणि म्हणून अशा लोकांचं या ठिकाणी घात करण्याचं काम हे करण्याचं धाडस या ठिकाणी आज करू लागलेले आहे. नक्कीच अण्णा, ज्या पद्धतीनं बघितलं तुम्ही पण भावूक झाला ज्यावेळी आनंद दिघेंचं नाव आलं किंवा तुमचा उल्लेख आला आणि बाळासाहेबांच्या आठवणीने तुमच्या डोळ्यात सुद्धा अश्रू दाटून आले. कारण शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करून ही संघटना उभी केली होती. आणि ज्या पद्धतीनं जे धक्के मिळत होते किंवा अशी बंडाळी होत होती, नेते पक्ष फोडत होते, आज सर्वात मोठं शिवसेनेच्या संपूर्ण इतिहासात बाळासाहेब गेल्यानंतर तब्बल 16 वर्षांनी हे बंड झालं. म्हणजे राज ठाकरेंचं शेवटचं बंड आणि त्याच्यानंतर हे बंड तब्बल 16 वर्षांचा हा फरक आहे. आणि त्याच्यानंतर हे झालं आणि मोठ्या पद्धतीनं झालं. ज्या पद्धतीनं अण्णा बघितलं, ज्यावेळी आपली इलेक्शन झाली त्यावेळी म्हणजे शिवसेना भाजप युतीमधनंच लढली होती आणि बहुमतसुद्धा होतं. मात्र संजय राऊत पुढाकार घेत होते किंवा काही गोष्टी बोलत होते. आताही शिवसेनेचे काही आमदार आहेत किंवा शिवसेनेचे काही नेते आहेत म्हणतात की संजय राऊतांमुळे युती तुटली आणि 2019मध्ये महाविकास आघाडी जन्माला आली. ज्या महाविकास आघाडीच्या विरोधात म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, प्रामुख्यानं शरद पवार यांच्या विरोधात बाळासाहेब नेहमी उभे राहिले, नेहमी बोलले. त्यांच्याच सोबत मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ शिवसेनेवर पर्यायानं उद्धव ठाकरेंवर आली. संजय राऊतांना याच्यातला दोष दिला जातो, काय सांगाल तुम्ही? प्रामुख्याने आधी शिवसेना प्रमुखांचं विचार, शिवसेना प्रमुखांचं ध्येय हे जे राजकारणामध्ये वावरणारी जी मंडळी आहेत ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये होतं. ज्या ज्या पक्षाची माणसं चुकली, नेते चुकले, त्याच्यावरती शिवसेना प्रमुखांनी स्पष्टपणे चाबूक ओढलेला आहे. तिथे शरद पवार असतील, भाजपची काही मंडळी असतील मोजकीच, काँग्रेसची मंडळी असतील किंवा अन्य कोणी सत्ता भोगणारी मंडळी असतील,
त्यांना चुकल्याच्यानंतर बाळासाहेब नेहमी बोलत आलेले आहेत, म्हणजे सत्य सांगत आलेले आहेत आणि मराठी माणसाच्या समोर ढाल करून उभे राहिलेत शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे. आत्ता जो प्रसंग या ठिकाणी, अरे अशी बंड किती झाली, शिवसेनेमध्ये बंड व्हावं, बंड करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्याचं काम हे जे आता कोणी हिंदुत्ववादी म्हणून सांगतायत, हे जे कोणी विशिष्ट काँग्रेस पक्षाची म्हणून मंडळी सांगतायत, यांच्याच नेत्यांनी केलेलं आहे. हे पाप ह्या लोकांनी केलेलं आहे. त्यांना हिंदुस्थानामध्ये प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत, प्रादेशिक पक्षाचं खच्चीकरण करायचं आहे, प्रादेशिक पक्षाच्या नेतृत्वाला मोठं होऊ द्यायचं नाही. मग त्याला वेगवेगळी सत्तेची मधली आमिषं दाखवायची, वेगवेगळ्या माध्यमानं त्याच्यामध्ये केंद्रातून त्याला छळणूक त्याची सुरू करायची आणि वेगवेगळ्या मार्गातून तो कार्यकर्ता कसा नेस्तानाबूत होईल, समाजात कसा तो अप्रिय होईल, त्याच्याबद्दल गैरसमज कसे पसरले जातील, हे काम याच राजकारणातल्या लोकांनी केलेलं आहे. शिवसैनिक, मूळ शिवसैनिक म्हणणारा हे विसरू शकत नाही. फक्त नेतृत्व सांगतं आणि आपल्याला तिथं जायला पाहिजे म्हणून जी मंडळी आपल्यामध्ये घुसलेली आहेत, ह्या मंडळीनेच संघटनेला खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. उदाहरणार्थ एक सांगायचं झालं, जे गोवा राज्य माझ्याकडे होतं, मी काम करत होतो, त्या गोवा राज्यामध्ये महाराष्ट्रवादी एकीकरण, महाराष्ट्रवादी पक्ष होता, मग पक्ष होता, मग पक्ष सत्तेवरती होता, मग पक्षाचे मुख्यमंत्री होते. तो मग पक्षामध्ये फोडण्यासाठी ह्या लोकांनी तिथे हिंदुत्वाच्या नावावरती घुसले, मग पक्ष फोडला आणि हळूहळू आपल्या कूटनीतीच्या आधाराने त्याने गोव्याची सत्ता काबीज केलेली आहे. तोच प्रकार मराठी माणसाची असणारी संघटना सीमा भागामधली महाराष्ट्र एकीकरण समिती, महाराष्ट्र एकीकरण समिती ही फोडण्याचं काम ह्याच महाभागाने केलेलं आहे. त्यांचं म्हणणं होतं बेळगाव सीमा भाग हा कर्नाटकात असला काय आणि हिंदुस्थानात असला काय सारखंच आहे, ह्याचाच अर्थ त्याने हळूहळू तिथल्या मराठी माणसामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न केला, मराठी माणसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ताच्या तुम्ही जर नजरेने बघितलं तर आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समिती मुंबई बेळगावच्या महानगरपालिकेमध्ये एक मतावरती महापौर बसवत होती, आज दयनीय अवस्था ह्या लोकांनी करून टाकलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसाला ठोकता येईल त्या ठिकाणी ही दिल्लीतली माणसं ठोकत आलेली आहेत. आणि मग सत्तेचं बंड झालं, त्याला काही कारणं आहेत, त्या कारणामध्ये आज जाऊ इच्छित नाही, मी तुम्हाला सांगत नाही. बंड होतं ज्यावेळी अन्याय होतो, बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे प्रत्येक शिवसैनिकाला, अन्यायाच्या विरोधामध्ये उभा राहा, अन्यायाच्या विरोधामध्ये बंड कर. आणि मग स्वतःवरती अन्याय झाला किंवा बरोबरच्या सहकार्यावर अन्याय झाला तर त्याच्या विरोधात बंड करण्यासाठी तो शिवसैनिक पुढचं पुढे सरसावतो. त्याला शिवसेना तोडायची नसते, शिवसेना फोडायची नसते आणि बाळासाहेबांना सोडायचं नसतं. ज्या पद्धतीनं तुम्हाला ही भावना अनावर होतात ज्यावेळी बाळासाहेबांचं नाव येतं आहे, कारण तुम्ही पण एक इथले नेते होता, जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही काम केलेलं. तुम्ही ज्या शिवसैनिकांचा उल्लेख केला त्याच शिवसैनिकातले एक एकनाथ शिंदे आहेत, आनंद दिघे ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेना उभी केली आणि त्यामुळेच ठाण्यात आनंद आणि कोकणात वसंत असं जे समीकरण होतं, तुम्ही म्हटलं बाळासाहेब म्हणायचे, तर त्यातलाच हा एक शिवसैनिक होता, कट्टर शिवसैनिक होता. अजूनही एकनाथ शिंदे म्हणतायत बाळासाहेबांचा आदर्श आणि आनंद दिघेंची शिकवण घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत. सत्तेसाठी कोणाशीही म्हणजे हिंदुत्वाशी किंवा त्यांच्या विचाराशी प्रतारणा करणार नाही असं जे आपले एकनाथ शिंदे आहेत ते म्हणतात. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊ नये, ह्यांच्यापासून आपल्याला धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुमच्याही बोलण्यातनं काही मगाच्या उल्लेखातनंही जाणवतं की काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष असतील, प्रादेशिक पक्ष संपवण्यासाठी हे केलं जातं आहे. मग तेच कुठेतरी एकनाथ शिंदेंना वाटतंय का? आणि त्याच्यासाठी जवळजवळ 40 ते 45 आमदार त्यांच्यासोबत आहेत असल्याचा दावा करतात आणि उद्धव ठाकरेंना विनंती करतात, भले मला मंत्रिपद देऊ नका पण राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाऊ नका. काय सांगाल? ज्यावेळी बाजूला जाऊ इच्छित आहेत ते शिंदे जर असं म्हणत असतील तर त्याच शिंदेना माझा सवाल आहे. आमचा जन्म शिवसैनिकांचा मराठी माणसाच्या रक्षणासाठी झाला. आम्ही हिंदू, ज्यावेळी बाबरी मशीद पाडली गेली त्या बाबरी मशीद पाडण्यासाठी शिवसैनिक आघाडीवरती होते. शिवसैनिकांनी बाबरी मशीद पाडण्यासाठी प्रयत्न केला. सगळ्या हिंदुत्ववादी लोकांनी आणि वैचारिक पातळीवर हिंदुत्वाच्या असणाऱ्या जनतेने, तरुणांनी प्रयत्न केला. ज्यावेळी बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळी
त्यावेळी जे हिंदुत्वाचं नाव आता सांगतायत त्यातल्या एकाने जरी आम्ही बाबरी मशीद पाडली म्हणून सांगता तरी पुढे आले का? एक आठवडा झाला एकही भाजपचा मनुष्य आम्ही बाबरी मशीद पाडली म्हणून सांगायला पुढे आला नाही. त्यावेळी छत्रपतींच्या राज्यात छत्रपतींच्या विचाराने प्रेरित झालेला महाराष्ट्राचा सरसेनापती बाळासाहेब ठाकरेने सांगितलं, होय बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी पाडलेली आहे. हे सांगितल्याच्या नंतर हळूहळू ही मंडळी एकत्र यायला लागली. अरे लढणे को तुम और कपडे संभालने को हम. मराठी माणसाने लढावं आणि त्याचा फायदा ह्या 4-5 लोकांनी डोकं चालवणाऱ्या लोकांनी घ्यावा. हे दुर्दैव आहे. हे शिंदेने त्याचा विचार करावा. आणि पक्षप्रमुख जे आज उद्धवजी ठाकरे सांगतायत शिवसेना ही महत्त्वाची आहे, बाळासाहेब हे ज्यावेळी तुम्ही महत्त्वाचे मानतायत, या शिवसेनेला कोणाच्या तरी दावणीला नेऊन तुम्ही बांधण्याचा प्रयत्न करू नका. भले ती सत्ता नसेल, सत्तेची गरज नाही शिवसैनिकांना, कारण शिवसैनिक लढवय्या सैनिक आहेत बाळासाहेबांचा. आणि मग आज ह्याच्याबरोबर चला आणि त्याच्याबरोबर चला हे सांगण्याचं कारण काय? आमच्या आनंद दिघेने असं सांगितलं नसतं. आम्ही समविचारी एकत्र काम करणार. ते त्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी उद्योगधंदे प्रचंड ठाण्यामध्ये होते. तिथे ते काम करायचे, कामगारांना न्याय देण्याचा, मराठी माणसाला न्याय देण्याचा. कोकणामध्ये जर काहीच नव्हतं, कोकणामध्ये शेती आणि आंबे आणि बागायतीच्या वर काम करणारा दारिद्र्यामध्ये असणारा माझा कोकणी मनुष्य, त्याला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करायचो. आणि हे प्रयत्न करत असताना मराठी माणसं छत्रपतींचं नाव घेऊन आम्ही काम करायचो. छत्रपतींनीसुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर राज्य जिंकलेलं आहे. मग शिवसेनासुद्धा आज महाराष्ट्राच्या बाहेर राज्य जिंकू शकते, मराठी म्हणू शकते, त्या भाषेतल्या प्राधान्य देऊन त्या ठिकाणी देऊ शकते. आणि मग ह्याच्याबरोबर जा आणि त्याच्याबरोबर सांगण्याचं कारण काय? कारण सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर सत्तेचे उपभोग घ्यायला आपल्याला कशी संधी मिळते, सत्तेचं काय आपल्याला फायदा होतो, हा विचार त्याने डोक्यातून काढून टाकावा. आणि आपल्या हिमतीवरती शिवसेना म्हणूनच आपण सत्ता जिंकू ह्या ईर्षेनं आता या ठिकाणी कामाला लागावं. याच्याकडे जा त्याच्याकडे जा सांगण्याचं काही कारण नाही. शिवसैनिक खंबीर आहे, शिवसैनिक विचाराने खंबीर आहे, कर्तबगारीने खंबीर आहे. तो पैशासाठी लाचार होणारा शिवसैनिक नाही आहे. परंतु जी मंडळी आमदार झाली, जी मंडळी खासदार झाली, जी मंडळी या पक्षामध्ये आली, त्यांनी त्या कडव्या शिवसैनिकाचं खच्चीकरण करण्याचं काम पहिल्यांदा केलेलं आहे. आणि तिथे शिवसेनेला खेळ बसवण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून शिवसैनिक म्हणून आम्ही म्हणतो, अरे असली सत्तेवरती लात मारा. बाळासाहेबांनी केव्हाच लात मारली होती. भाजपकडे असताना काय कमी त्रास दिला भाजपने शिवसैनिकांना? संबंध हे कुठे माणसं दिसत नव्हती हो. शिवसेनेच्या नावावरही गावागावामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेचे हात धरूनही गावागावात केली. यांचं काम करण्याची हिंमत नाही होती. सत्ता आहे, पैसा आहे म्हणून काम करतायत. मी त्यांना दोष देत नाही, पण त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. आज शिवसेना खऱ्या अर्थानं ह्याच्याकडे त्याच्याकडे जाण्यापेक्षा शिवसेनेची संघटना बांधण्यासाठी पक्षप्रमुखांनी पाऊल उचलावं, शिवसैनिकांना संघटित करावं. आमच्यासारखे शेकडो शिवसैनिक आज औषध पाण्याला पैसा नाही म्हणून गप्प घरात बसलेले आहेत. सत्ता कोणासाठी? आमच्यावरती अन्याय केला जातो, आमच्यावरती सत्ता असूनही आम्ही त्या ठिकाणी. अरे सत्ता नसताना हजारो शेतकरी बांधवांना आणि कामगारांना न्याय देण्याचं काम शिवसेनेनं ह्या कोकणामध्ये केलेलं आहे, ठाणे संबंध महाराष्ट्रामध्ये केलं आहे. सत्ता नसताना आम्हाला न्याय मिळत होता, कारण आम्ही लढत होतो, रस्त्यावर उतरत होतो, प्रसंगी वाटेल ते करण्याची आमची ताकद होती. आणि सत्ता आल्यानंतर त्याचा उपभोग कोण घेत आहेत? लढणाऱ्या लढवय्या शिवसैनिकाला सत्तेचा उपयोग नाही झालेला आहे. जे आले शिवसेनेमध्ये त्यांना झालेला आहे. हे पक्षप्रमुखाने आता शोधावं. आणि असे शिवसैनिक दऱ्याखोऱ्यामध्ये आज जे किचपत पडलेले आहेत त्यांना संघटित करावं आणि पुढचं पाऊल उचलावं, असं आम्हाला या ठिकाणी शिवसेनेचे एक जबाबदार पदाधिकारी शिवसैनिक म्हणून या वयामध्ये सुद्धा आम्हाला तेच वाटतं आहे. आम्ही अजूनही बाजीप्रभूसारखे लढायला समर्थ आहोत. नक्कीच अण्णा, अगदी महत्त्वाचं तुम्ही बोलला. मी शेवटाकडेच येतो आहे. राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुका नुकत्याच झाला. त्याच्यामध्ये जे काही झालं ते आपण पाहिलं. महाविकास आघाडी म्हणून जेव्हा लढली तेव्हा ज्या पद्धतीनं त्याचा फटका शिवसेनेला असेल, काँग्रेसला असेल बसलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्या बदल्यात राष्ट्रवादीनं दोन्ही वेळा सेफ गेम खेळलेला आपल्याला दिसून आला. आजच्या निमित्तानं तुम्ही जो उल्लेख केला, मला सांगावं असं वाटतं की बाळासाहेबांनी सत्तेवर लाथ मारली होती. तुम्ही उल्लेख केला तसं कदाचित त्यावेळी मुख्यमंत्री नारायण राणे होते, जे कोकणातलेच आहेत. आणि त्याचवेळी शिवसेना आणि भाजपची युती असताना युतीचं सरकार होतं. बाळासाहेबांनी सत्तेची तमा केली नाही, पर्वा केली नाही, सत्ता जाऊ दिली, लढू
शिवसैनिक, जसं तुम्ही म्हटलं की शिवसैनिक हा विरोधातच राहण्यासाठी जन्माला आलेला आहे, सत्तेसाठी नाही, असं बाळासाहेब नेहमी म्हणायचे. आज हीच परिस्थिती आलेली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. अगदी जे सर्व आमदार गेलेले आहेत ते सांगतायत उद्धव ठाकरेंना की भाजपसोबत जाऊ, याच्यासोबत, म्हणजे ते जे काही चाललेलं आहे ते आपल्या समोर आहे. एक कडवट शिवसैनिक, एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून तुमचाही अधिकार आहे, हक्क आहे. आज काय आवाहन कराल उद्धव ठाकरेंना? पक्षप्रमुख म्हणून ते आज या ठिकाणी आहे. आज ज्या पद्धतीनं ही परिस्थिती निर्माण होते, एक शिवसैनिक म्हणून काय आवाहन कराल? विधान परिषद आणि ह्याची जो आपण उल्लेख, मला जो प्रश्न आपण विचारता, त्याच्यामध्ये कडवट शिवसैनिकाचं मत कुठेही फुटलेलं नाही. कारण जी लोक येतात स्वार्थ साधण्यासाठी येतात, ती लोक गुप्तपणे बाजूला जात असतात. शिवसैनिक तिथेच राहतो. आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर कुठल्याही सत्ता नको, बाळासाहेबांचे ते सोयीनुसार बाळासाहेबांचा वापर कोणी नेतृत्वाने करू नये. बाळासाहेबांची जी भूमिका होती त्या कणखरपणाने तुम्ही उतरा. सत्तेबरोबर कोणाबरोबर आज जाण्याचा प्रसंगच नाही, आणू नका, सोडून द्या. ज्यांना सत्ता भोगायची त्यांना भोगून द्या. आम्हाला नको आहे सत्ता, आम्हाला आमची शिवसेना पाहिजे. सत्ता गेली म्हणून डगमगू नका, हिमतीने उभे राहा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याला सोडू नका. कारण बाळासाहेबांचं रक्त आहे, आम्ही त्या रक्ताशी बांधलेलो आहोत. आणि म्हणून घाबरू नका, मनविचलित करू नका. जे पक्षामध्ये आलेत आणि आपल्याला किंमत देत नाही त्यांची जागासुद्धा पक्षात त्यांना दाखवून द्या. कारण आम्ही लढलो, आम्ही रक्त सांडलं, आम्ही प्राण दिले, त्यावेळी तुम्ही सत्तेवरती आलात. अन्य दुसऱ्या पक्षामध्ये होता आणि या ठिकाणी येऊन तुम्ही मंत्रिपदं भोगतायत, आमदारकी तुम्ही भोगतायत, हे सगळं भोगतायत आणि आम्हाला तुम्ही बाजूला केलं. हे पक्ष नेतृत्वाने हेरावं, पुन्हा संघटना बांधण्यासाठी प्रयत्न करावे, सुरुवात करावी. तमाम शिवसैनिक महाराष्ट्रातला शिवपक्षप्रमुखांच्या पाठीशी उभा राहील. आज सत्ता कोणाचकडे जाऊ नका. स्वतंत्र आणि एकनाथ शिंदेला जर वाटत असेल आणि 40 आमदार गेले त्यांना वाटत असेल आणि त्याच्यामध्ये जर हाडाचा सैनिक असेल तर त्यांनी परत जाग्यावर यावं, सत्ता सोडून द्यावी आणि आपण विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी जगूया आणि लढूया. आणि पुन्हा महाराष्ट्राची सत्ता, आमचा भगवा झेंडा, पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा झेंडा, शिवछत्रपतींचा भगवा झेंडा म्हणून आपण उभं राहूया. अरे काम करण्याची ताकद ठेवा, समाजात मिसळण्याची ताकद ठेवा, समाजातल्या गोरगरीब जनतेला साथ देण्याची ताकद ठेवा आणि ते हिंमत ठेवून शिवसैनिकांनी कामाला लागावं. कुठली सत्ता आणि कुठलं काय घेऊन बसला सोडून द्या. सत्ता आणि सत्तेसाठी शिवसेनेची फरफट करू नका, भावनात्मक तुम्ही बोलू नका. हिमतीनं कडव्या पद्धतीनं मराठी माणसासारखे तुम्ही बोला आणि मराठी माणूस म्हणून ह्या हिंदुस्थानामध्ये उभे राहा. गुजराती माणसाने त्यावेळी आम्हाला सांगितलं संयुक्त महाराष्ट्राच्या समिती लढायच्या वेळी, महाराष्ट्राच्या लोकांना आम्ही सांगतो अशी त्यावेळी त्या गुजराती लोकांच्या जाहीर वल्गना होत्या. काय वल्गना होती? मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. कोणाच्या पाठीमागे धावतात? दिल्लीकडे लोटांगण घालतात. अरे सोडून द्या, लोटांगण घालू नका. छत्रपतींचं नाव घेता आणि आज त्यांच्याबरोबर लोटांगण घाला म्हणून सत्तेसाठी म्हणून सांगता. कुठली ईडी आणि कुठली फिडी आणलात. घाबरू नका, शिवसैनिकांना उभे राहा, हिमतीनं उभे राहा. हेच मी आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो. नक्कीच खूप मोठं विधान जे आहे किंवा खूप मोठं मार्गदर्शन आहे जे अण्णा केसरकर यांनी केलं. कोकणातले पहिले जिल्हा प्रमुख शिवसेनेचे, ज्यांनी शिवसेना इथे रोवली आणि मोठी केली. नक्कीच त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, बाळासाहेबांनी सुद्धा तेच सांगितलं होतं, भले सत्तेवर लाथ मारा, विरोधात राहू, मात्र स्वाभिमान जपा. ह्याच्या त्याच्या दारी जाण्यात काही अर्थ नाही, आपला स्वाभिमान जपा, असाच जो संदेश आहे तो अण्णा केसरकर यांनी सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर कट्टर जे शिवसैनिक आहेत, ज्या शिवसैनिकांनी रक्त सांडलं संघटनेसाठी, ते जे शिवसैनिक आहेत ते आज दुर्लक्षित आहेत. ते सर्व शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. त्यामुळे शिवसेना संपणार नाही, पुन्हा एकदा उभी राहणार, असा जो दावा आहे तो या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. नक्कीच अण्णा, आपले पण खूप खूप धन्यवाद. आपणही भावूक झालात, अनेक ज्या आठवणी आल्या आपल्याला त्यामुळे. आणि नक्कीच पुन्हा एकदा शिवसेनेचा जो पिंड आहे पुन्हा एकदा उभं राहायचं, कारण अशी बंड शिवसेनेने अनेक पाहिली, अनेक झाली, अनेक वेळा सत्तेतनं पाय उतार व्हावं लागलं. मात्र तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे शिवसैनिक सुद्धा हे ऐकत असतील, स्वतः यातनंही शिवसेना नक्कीच बाहेर येईल. धन्यवाद.